वीर फलंदाज यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. फलंदाजी करणारा संघ पांजू स्पोर्ट्स पांजू संघ, दोन सलामीवीर फलंदाज गुलशन आणि त्याच्या समवेत पियुष. पियुष आणि गुलशन ही दोन सलामीवीर फलंदाजांची जोडी इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. परंतु गोलंदाजी या 65 धावा रोखण्याचं सगळ्यात मी म्हणेन की मोलाचं काम हे गोलंदाजांचं असणार आहे. क्षेत्ररक्षणाची 7 आणि त्यानंतर गोलंदाजाने केलेली अचूक दिशा आणि अचूक टप्प्यावरची गोलंदाजी याच कामगिरीच्या बळावरती मात्र या 65 धावांचा यशस्वी पाठराखण केली जाऊ शकते. गोलंदाज संदेश पाहूया, विजयाचा संदेश देणारी गोलंदाजी या मैदानावर दाखवतोय का. पंचांच्या डाव्या बाजूने पहिला चेंडू, इथे मात्र संधी निर्माण झाली आहे. क्षेत्ररक्षक तैनात, जाळं विणलं गेलं आणि या जाळ्यामध्ये मात्र अलगद सापडलाय फलंदाज गुलशनला. मात्र परतावा लागेल, पहिला फलंदाज गमावलाय तो पांजू स्पोर्ट्स पांजू संघानं. लक्ष 65 धावांचं याच मैदानाचा इतिहास जर आपण पाहिला, या स्पर्धांचा इतिहास जर आपण पाहिला, तर गतवर्षी 94 धावांचा यशस्वी पाठलाग आपण स्पर्धेच्या निमित्तानं पाहिला होता. तर काल झालेल्या सामन्यामध्ये मात्र 88 धावा उभारलेल्या असताना 89 धावांचं लक्ष 5 षटकांमध्ये या स्पर्धेमध्ये पूर्ण केल्या गेल्या. म्हणजे हा इतिहास आहे या मैदानावरचा की कोणतीही धावसंख्या या मैदानावरती सुरक्षित धावसंख्या मानली जाणार नाही. परंतु 65 धावांचा ज्या वेळेला तुम्हाला पाठलाग करायचा असेल 30 चेंडूंच्या सामन्यांमध्ये, म्हणजे 5 षटकांच्या सामन्यांमध्ये, त्यावेळेला मात्र प्रतिषटक 13 च्या सरासरीनं तुम्हाला धावफलकावरती धावा उभाराव्या लागतात. म्हणजे प्रत्येक 6 चेंडू मागे 13 धावा कशा पद्धतीने उभारता येतील याचा जर विचार फलंदाजानं केला, कारण एकदम जर तुम्ही 65 धावसंख्येचा विचार केला तर हे लक्ष तुमच्या डोळ्यासमोर विशाल काय लक्ष असेल. परंतु याच लक्षाला जर तुम्ही डिवाइड केलं प्रतिषटकामध्ये तर 6 चेंडू मागे 13 धावा ही तितकीशी मोठी गोष्ट नक्कीच, कारण एक मोठा फटका आला तर 13 धावांपर्यंत जरूर मजल मारता येऊ शकते. इथे मात्र कौतुक गोलंदाजाचं करावं लागेल. पहिल्या चेंडूवर ट्रॅप रचला होता, जाळं बिंडलं गेलं होतं, त्या जाळ्यामध्ये मात्र गुलशन अलगद सापडला. परंतु तदनंतर वेगानं चेंडू फेकण्याचा केला गेला प्रयत्न आणि या वेगानं चेंडू फेकण्याच्या प्रयत्नात दिशेवरचं नियंत्रण मात्र हरपलं गेलं. उद्वेष्टीच्या बाहेर निघणारा चेंडू पंचानं मात्र केला अवांतर चेंडू घोषित. सांघिक धावसंख्येचं खातं खुलं होतंय एक या धावेनं. इथे मात्र चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये घेतला आहे, क्षेत्ररक्षक तैनात, मात्र केवळ दर्शक बनवून नाही, ज्यावेळेस चेंडू मिड विकेट काऊ कॉर्नर रिजन मधून सीमा रेखा पार, 6 धावांसाठी षटकार. बाजूला काही दर्शक आहेत ज्याने बाउंड्री लाईनचं जी कापडी पट्टी आहे त्यावर पाय ठेवले, विनंती असेल की आपण त्या ठिकाणाहून मात्र थोडासा मागे सरकायचं. यावेळेस डीप स्क्वेअर लेगचं क्षेत्र निवडलं आहे, चेंडू गरंगळत जातोय सीमा रेषा पार, 4 धावांसाठी चमकार. या ठिकाणी आक्रमकता दाखवायला मैदानावर सुरुवात केली आहे. हा पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद झाला, त्यानंतर मात्र अवांतर स्वरूपाचा चेंडू आला. परंतु तदनंतर जी आक्रमकता या मैदानावरती दाखवली गेली खऱ्या अर्थानं गरज आहे, कारण 65 धावांचं लक्ष तुम्हाला गाठायचं आहे. अटॅक इज अ बेस्ट डिफेन्स हे क्रिकेटचं मूलमंत्र आणि हेच मूलमंत्र या मैदानावरती मात्र साकारताना इथे फटका फसला आहे. स्वतः गोलंदाज आपला फॉलो थ्रू मध्ये झेल पूर्ण केला जाणार, पियुषला देखील परतावं लागेल. दुसरा फलंदाज गमावलाय तो पांजू स्पोर्ट्स पांजू संघानं.
जे तर नक्कीच या ठिकाणी मात्र एक चौकार एक षटकार लगावल्यानंतर संयम राखता आला नाहीये फलंदाजाला. पॉवर प्लेच्या षटकांमध्ये जास्तीत जास्त धावा उभारायच्या, परंतु प्रतिषटक 13 सरासरीने तुम्हाला धावगतीचा पाठलाग करायचा. 11 धावा धावफलकावरती आल्यात. येणाऱ्या 2 चेंडूमध्ये 2 धावा जरी आल्या असत्या तरी जो प्रतिषटकाचा जो टार्गेट आहे तो टार्गेट मात्र या ठिकाणी अचीव करता आला असता, परंतु पियुषचं बाद होणं म्हणजे संघासाठी मात्र नुकसानदायक ठरतंय. दोनही आघाडीचे फलंदाज अर्थात गुलशन आणि पियुष हे तंबूच्या आश्रयाला परतल्यानंतर इथे मात्र कव्हर रिझनमध्ये संधी निर्माण झाली होती जेल घेण्याची, क्षेत्ररक्षकाकडून मात्र होतीये चूक. शेवटच्या क्षणाला चेंडू जमिनीला दान केला जातो. या दरम्यान मात्र फलंदाजांना मिळते संधी, धावा एकवटल्या जात आहेत. या चेंडूवरती 1-2 आणि या 2 धावेंच्या बरोबरीनं मात्र जे टार्गेट होतं प्रतिषटकाचं ते टार्गेट मात्र या ठिकाणी पूर्ण केलं जात आहे. 13 धावा धावफलकावरती येत आहेत, परंतु या 13 धावा उभारताना 2 महत्त्वाचे गडी मात्र गमावे लागलेत फलंदाजी करणाऱ्या पांजू स्पोर्ट्स पांडू संघाला. यावेळेस मात्र टी पॉइंटच्या क्षेत्रामध्ये चेंडू वळवला गेला आहे. नो मॅन्स लँड, कोणताही क्षेत्ररक्षक नाही आहे, केवळ दर्शक बनून राहिला क्षेत्ररक्षक. चेंडू सीमा रेषा ओलांडतोय. 4 धावांसाठी चौकार. डीजे तर या ठिकाणी मात्र अंतिम चेंडूवर आलेला चौकार, कारण 5 चेंडूमध्ये प्रतिषटक 13 सरासरी मात्र गाठली गेली होती आणि तिथून अंतिम चेंडूवर आलेल्या 4 धावा या नक्कीच बोनस स्वरूपाच्या 4 धावा ठरत आहेत, कारण समीकरण मात्र बदलतंय. येणारे 4 षटकं अर्थातच 24 चेंडू आणि विजयासाठी 48 धावांची गरज. पॉवर प्ले बॅटिंग पॉवर प्लेचा या ठिकाणी वापर केला जातोय. पंचांचा मात्र इशारा या ठिकाणी येतोय. पहा रणनीती साफ आहे की धावगतीचा जो आलेख आहे त्या आलेखाला मात्र कायम सातत्यानं वरच्या दिशेनं अग्रेसर ठेवायचा आहे. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर 1 धावा धावफलकावरती आल्या 17. या षटकामध्ये आणखीन 12-15 धावा शोधण्याचा प्रयत्न होईल, आणि जर 12-15 धावा याही षटकामध्ये आल्या तर मात्र सामना काहीसा काही अंशतः या सामन्यामध्ये मात्र शिरकाव करण्याची संधी असेल फलंदाजी करणाऱ्या पांजू स्पोर्ट्स पांजू संघाला. तर मात्र पहिला चेंडू टप्पा पडल्यानंतर अतिशय वेगानं चेंडू निघतोय, सरळ जाऊन विचावतोय यष्टी रक्षकाच्या हातात. षटक क्रमांक 2 या ठिकाणी मात्र वर्णी लागते गोलंदाज हरिओम, एक वेगवान तेज तर्राज युवा गोलंदाज. यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय पॉवर प्लेचा वापर, आणि कदाचित हरिओमला पॉवर प्लेच्या षटकासाठीच राखून ठेवलं गेलं होतं, कारण असं वाटलं होतं कदाचित P1 मध्ये हरिओम गोलंदाजी करेल की काय, परंतु P1 मध्ये या गोलंदाजाकडून गोलंदाजी नक्कीच केली गेली नाही, परंतु बॅटिंग पॉवर प्लेमध्ये या गोलंदाजाला इथे आणलं गेलं, कारण वेग ही खऱ्या अर्थानं ओळख आहे गोलंदाज हरिओमची. आणि वेगानं चेंडू फेकणं त्याचबरोबर मिश्रण गतीमध्ये मिश्रण करणं ही देखील ओळख आहे या गोलंदाजाची. पहिले 2 चेंडू तेज सर्रास गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिला चेंडू निर्धाव आला, त्यानंतरच्या चेंडूवरती मात्र आल्या 19 धावा धावफलकावरती असताना इथून मात्र विजयासाठी अजूनही 46 धावांची गरज. 65 धावांचं लक्ष उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मैदानाच्या आतमध्ये उतरलेला पांजू स्पोर्ट्स पांजू संघ यावेळेस मात्र क्षेत्र निवडलाय गोलंदाजाच्या डोक्यावरून. चेंडू लॉंग ऑफला भेदून चेंडू जातोय सीमा रेखा पार. 4 धावांसाठी चौकार. चौकार मात्र येतोय. या चौकारानं पुन्हा एकदा सांघिक धावसंख्येला मात्र नवसंजीवनी देण्याचं काम. विजयासाठी लक्ष गाठायचंय 65 धावांचं. प्रत्युत्तरादाखल धावफलकावरती धावा आल्या 23, म्हणजे अजूनही 42 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्याकरता. पुन्हा एकदा फुलर लेनचा चेंडू होता ऑफ द बॅट,
या ठिकाणी पंचांचा नक्कीच इशारा येतो आहे. बॅटिंगची कट घेऊन जाणारा चेंडू आहे, बचावात्मक पवित्र पाहायला मिळाला कारण फुलर लेनचा चेंडू होता, वेगवान गोलंदाजाचं ब्रह्मास्त्र म्हणून ज्या चेंडूला संबोधलं जातं. विकेटच्या अंतिम चरणामध्ये चेंडूचा मारा केला गेला, कोणत्याही प्रकारे फलंदाजाला यावरती मात्र आक्रमक होऊन द्यायचं नाही आहे हा त्या पाठीमागचा हेतू. कारण ज्या ज्या वेळेला आपण पाहतो पॉवर प्लेची षटकं असतात त्यावेळेला मात्र वेगवान गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते किंवा वेगवान गोलंदाजाला नेहमीच पाचारण केलं जातं आणि वेगवान गोलंदाजाचं ब्रह्मास्त्र म्हणजे यॉर्कर लेनचा चेंडू ओळखला जातो. आणि त्याच प्रकारचा चेंडू मात्र इथे पाहायला मिळाला, तो गोलंदाज हरिओमच्या गोलंदाजीमध्ये एक साधारण ते 10 ते 12 पावलांचा रनअप आणि त्यानंतर मात्र एक वेगवान तेजतर्रार गोलंदाजी. इथे मात्र फटका फसला आहे, लीडिंग आहे चेंडू हवेमध्ये, स्वतः गोलंदाजानं मात्र विश्वास दर्शवला आहे. इट्स माय कॅच हा त्यानं कॉल दिलाय आणि झेल पूर्ण करत असताना हा 3रा अदरा मिळतोय तो फलंदाजी करणाऱ्या पांजू स्पोर्ट्स पांजू संघाला. मात्र अप्रतिम संगीत देखील आपण डीजेच्या माध्यमातून पाहतोय, तितकीच दर्जेदार क्रिकेटचा सामना देखील या मैदानावरती पाहायला मिळतोय. पहिल्या सत्रामध्ये धावा उभारल्या गेल्या 64 आणि त्यानंतर मात्र पहिल्या षटकात आलेल्या 17 धावा आणि तिथून मात्र या सामन्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न गोलंदाजीच्या माध्यमातून गोलंदाज हरिओमचा. 3 गडी बाद धाव फलकावरती ते मात्र लोअर फुलटॉसचा चेंडू होता, कन्वर्ट करता आला नाही या चेंडूला, थोडासा फंबल, खराब क्षेत्ररक्षण, संधी मात्र उपलब्ध होते फलंदाजांना. जोपर्यंत क्षेत्ररक्षक येईल चेंडू उचलणार फेकणार तोपर्यंत मात्र अवधी मिळतोय फलंदाजांना. धावा एकवटल्या जात आहेत याही चेंडूवरती 2 आणि या 2 धावेनं षटक क्रमांक 2 देखील या ठिकाणी होत आहे समाप्त आणि 2 षटकांच्या समाप्त्याखेर 3 गडी बाद धाव फलकावरती धावा येत आहेत. त्यात 26 धावा, 26 रन्स ऑन द बोर्ड, 26 धावा धाव फलकावरती आहेत. अजूनही जर विचार केला धावसंख्येचा तर येणारे 18 चेंडू आणि 39 धावांची गरज, 39 रन स्टील रिक्वायर्ड टू विन दिस मॅच. 39 धावांची गरज आहे. प्रतिषटक पुन्हा एकदा तेच समीकरण, 13 सरासरीनं मात्र धावगतीचा पाठलाग करायचा आहे. पहिल्या षटकामध्ये आल्या 19 धावा 17 तर दुसऱ्या षटकामध्ये मात्र गोलंदाज हरिओम वेगवान तेज तर्रास गोलंदाजी पाहायला मिळाली आणि खऱ्या अर्थानं निखिल या फलंदाजाचा बळी मिळवत असताना अवघ्या 8 धावा या षटकामध्ये खर्च केल्या गेल्या. म्हणजे संघनायकानं जो विश्वास दर्शवला होता, ज्या विश्वासानं चेंडू सोपवला गेला होता गोलंदाज हरिओमच्या हातामध्ये, त्या विश्वासाला मात्र विश्वासार्थ गोलंदाजी हरिओमनं आपल्या वैयक्तिक कोड्यातील पहिल्या आणि सांघिक दुसऱ्या षटकामध्ये करत असताना मात्र सामन्यामध्ये पुन्हा एकदा संघाला शिरकाव करण्याची संधी मिळवून दिली आहे. कारण पहिल्या षटकामध्ये 17 धावा आल्यानंतर मात्र जवळजवळ हा सामन्यामध्ये अग्रसर पाहायला मिळाला होता तो पांजू स्पोर्ट्स पांजू संघ, परंतु दुसऱ्या षटकामध्ये मात्र कमबॅक करवून दिलंय. 19 धावसंख्येचा विचार केला धाव फलकावरती या षटकामध्ये धावा आल्या 9 आणि 19 धावसंख्येचा विचार केला तर 26 धावा धाव फलकावरती. अजूनही 39 धावांची गरज येणार 18 चेंडूंमध्ये. स्ट्रायकिंग एंडला उंचपुरा फलंदाज इन ॲट नंबर 5 आपण पाहतोय कुमार, ते मात्र उजव्याच्या बाहेरचा चेंडू, कलात्मक फटका, शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूला पाहिला त्यानंतर मात्र केवळ गोलंदाजाच्या वेगाचा वापर करण्याचा प्रयत्न होता. कारण हा चेंडू जर या ठिकाणाहून स्किट झाला असतं तर नक्की त्या चेंडूवरती, कारण डीपमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन नाही आहे हे पाहिलं होतं फलंदाज कुमारनं, परंतु दैव मात्र बलवत्तर ठरतं मी म्हणेन गोलंदाजाचा हा चेंडू. थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक चेंडू अडवतो आहे, एकेरी स्वरूपाची धाव मात्र या चेंडूवर मिळते. काहीशी कानमंत्रणा या ठिकाणी नक्कीच दिली जाते. कुमार जो इनॅट नंबर 5 यावेळेस मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल, परंतु स्ट्रायकिंग एंडला फलंदाज सचिन अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. एक चौकार सचिनच्या बॅटमधनं आलाय, 19 धावांचं योगदान 5 चेंडूमध्ये या खेळाडूनं दिलंय आणि इथून एक भागीदारी तुमच्या संघाला एका भक्कम स्थितीमध्ये नक्कीच घेऊन जाऊ शकते. परंतु गोलंदाजी पहा, अनुभव आहे, वेग आहे, त्याचबरोबर अचूकता आणि भेदकता देखील आहे. एक अप्रतिम गोलंदाज
यावेळेस मात्र राजू तिसरा विकल्प निवडला गेलाय संघनायकाच्या माध्यमातून, म्हणजे दोन विकल्प आतापर्यंत वापरले गेले, संदेश आणि हरिओम, त्यानंतर मात्र राजू हा तिसरा पर्याय निवडला गेलाय आणि राजूनं मात्र एक सुरेख देखणा मारा या मैदानावरती दाखवून दिला. पहिल्या दोन षटकांमध्ये 12.5 सरासरीनं 26 धावा धावफलकावर आल्यानंतर 18 चेंडू आणि 39 धावांची गरज असताना सुरेख गोलंदाजी या मैदानावरती मात्र पाहायला मिळाली. ते गोलंदाज राजूनं एकूण चेंडू फेकलेत आत्तापर्यंत या षटकामध्ये 3, धावा खर्च केल्या गेल्या 2, परंतु येथून मात्र आक्रमकता दाखवावी लागेल. प्रतिषटक 13 सरासरीनं तुम्हाला धावगतीचा पाठलाग करायचा आहे. 3 चेंडूमध्ये आल्यात अवघ्या 2 धावा, तर येणाऱ्या 3 चेंडूमध्ये मात्र तुम्हाला तब्बल 11 धावा उभ्या राहाव्या लागतील. त्यापैकी मात्र एक धाव अवांतराच्या माध्यमातून जरूर जुडली जाईल. यावेळेस मात्र पांजू स्पोर्ट्स पांजू संघाचा जर आपण विचार केला तर धावफलकावरती धावा येणं गरजेचं आहे, कारण जर हा सामना अंतिम चेंडूपर्यंत अंतिम षटकापर्यंत गेला तर मात्र या धावा उपयुक्त धावा असू शकतील. निर्धाव चेंडू खेळणं हे मात्र संघाच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकतं, परंतु येणाऱ्या प्रत्येक चेंडूवर धाव येणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असेल. इथे मात्र उद्व्याष्टी बाहेरचा चेंडू ब्लाइंड शॉट खेळण्याचा प्रयत्न केला गेला फलंदाज कुमारच्या माध्यमातून, बॅटेचा लीडिंग एज आणि चेंडू मात्र गेला तो केवळ थर्डमॅन रिझनमध्ये. एकेरी स्वरूपाच्या धावेनं तुम्हाला लक्ष गाठता येणार नाही आहे. जर लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल, जर उद्दिष्ट 65 धावांचं तुम्हाला चेस करायचं असेल, तर मात्र आक्रमकता या मैदानावरती नक्की दाखवावी लागेल. अटॅकिंग इज द बेस्ट डिफेन्स हे क्रिकेटचं मूलमंत्र, आणि हे क्रिकेटचं मूलमंत्र मात्र अस्तित्वात आणावं लागेल या मैदानावर. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा मानस, कव्हर रिझनमध्ये क्षेत्ररक्षक तैनात, मात्र क्षेत्ररक्षकाकडून होते चूक. कव्हर रिझनमध्ये हा सोपा झेल मात्र सुटतोय. फलंदाज सचिनला मात्र या ठिकाणी मिळत आहे जीवनदान आणि एकूण धावा एकवटल्या जात आहेत याही चेंडूवरती 2. एकूण धावसंख्येचा विचार केला या 2 धावेच्या बरोबरीने संघ मात्र पुढे सरसवलाय. धाव फलकावरती धावा आल्यात त्या 32 अर्थातच 32 धावा. विजयासाठी लक्ष गाठायचं आहे 65 धावांचा अजूनही 33 धावांची गरज. या षटकामध्ये मात्र जबरदस्त कमालीची गोलंदाजी पाहायला मिळाली गोलंदाज राजूच्या माध्यमातून. 5 चेंडू आत्तापर्यंत फेकलेत, 1 अवांतर चेंडू वगळता अप्रतिम गोलंदाजीचा मारा या षटकामध्ये मात्र पाहायला मिळाला आहे. परंतु अजूनही शेवटचा चेंडू आहे. जर शेवटच्या चेंडूवर मोठा फटका आला, परंतु प्रयत्न जरूर होता, प्रयत्न केले गेले फलंदाजाच्या माध्यमातून या षटकामध्ये, परंतु प्रयत्नांना यश मात्र नक्कीच मिळालं नाही आहे. गोलंदाजीमध्ये जबरदस्त कमबॅक पाहायला मिळालं गोलंदाज राजूच्या माध्यमातून. तिसऱ्या षटकाचा वाजवी खेळ देखील या ठिकाणी होतोय समाप्त आणि 3 षटकांच्या समाप्ती अखेर धावफलकावरती धावा येत आहेत 33 धावा. समीकरण मात्र बदलत आहे ड्रिंक्स ट्रॉली मैदानाच्या आतमध्ये आणि येणारे 12 चेंडू विजयासाठी गरज असेल ती 33 धावांची तर 32 धावांची. आणि या अगोदर ड्रिंक्स ट्रॉली मैदानाच्या आतमध्ये तर जाऊयात सुमधुर संगीतासाठी डीजे धीरज यांच्याकडे. I am a disco dancer. Hey! I am a disco dancer. Hey! I am a disco dancer. और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना.
तर खऱ्या अर्थानं सामन्यामध्ये चुरस मात्र कायम आहे धावफलकावरती. एकूण धावांचा विचार केला 33 धावा धावफलकावरती आल्या आहेत. येणारे 12 चेंडू 32 धावांची गरज. रिक्वायर्ड रन रेट इथे मात्र प्रतिषटक 16, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक 6 चेंडू मागे तुम्हाला 16 धावा उभाराव्या लागतील. पुन्हा एकदा विश्वास दर्शवला गेलाय. वेगवान तेज तर्रार गोलंदाज हरिओमच्या हातामध्ये मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा चेंडू सोपवला गेलाय. वेग आहे, अचूकता आहे आणि या गोलंदाजावर प्रहार करणं तितकीशी सोपी गोष्ट नक्कीच या ठिकाणी नाही आहे. परंतु इथे मात्र पहिला चेंडू दिशाहीन चेंडू पाहायला मिळालाय. वेगानं चेंडू फेकण्याचा प्रयत्न, अतिरिक्त गांध्यांचा वापर आणि चेंडू मात्र निघतोय उजव्या अष्टीच्या बाहेर. पंच विशाल नाईक सर आमच्या दिशेनं वळत आहेत. अवांतर चेंडूचा इशारा नक्कीच या ठिकाणी होतोय, कारण पंचांचा जर आपण विचार केला तर 4 तज्ज्ञ पंच आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहतोय. अजितजी म्हात्रे, अश्वदीपजी देवारे सर, विशालजी नाईक सर आणि त्याचबरोबर इथे मात्र लाऊड अपील आणि हे अपील मात्र उचलून धरलंय. बॅटीचा आउटर एज, लीडिंग एज आणि चेंडू मात्र जाऊन विसावलाय. यष्टी रक्षकाच्या हातात चौथा फलंदाज गमावलाय तो पांजू स्पोर्ट्स पांजू संघानं. तर इथे मात्र चौथा फलंदाज नक्कीच गमावला गेलाय. पहा सामना निर्णायक स्थितीमध्ये आहे. पहिल्या दोन षटकांचा जर आपण विचार केला तर 26 धावा धावफलकावरती आल्या होत्या. तिथे मात्र चांगली धावगती नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली होती प्रतिषटक 13 ची. परंतु तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज राजूनं जी गोलंदाजी, कमालीची गोलंदाजी या मैदानावरती दाखवली, अचूक दिशा आणि अचूक टप्प्यावरती मारा करत असताना मात्र फलंदाजांना जखडून ठेवण्याचं काम हे तिसऱ्या षटकामध्ये केलं गेलं. चला खेळाडूंना विनंती आहे स्पीडअप करायचं आहे, आपण लगेचच मैदानात चाहत यायचं आहे. तर बाद होणारा खेळाडू सचिन, आपल्याला विनंती असेल आपण लगेचच मैदानाचा ताबा सोडायचा आहे, कारण अजूनही बरेचसे सामने या स्पर्धेमध्ये खेळवणं बाकी आहे. दररोज एक संघ आपण सुपर 5 साठी क्वालिफाय करतो आहे. काल देखील पाहिलं आपण अंतिम सामन्यामध्ये व्यत्यय निर्माण होऊ शकलं असतं, परंतु आयोजकांनी मात्र योग्य वेळेचं नियोजन आणि त्या पद्धतीनं सामन्यांचं आखणी केली गेली होती आणि त्यामुळे वेळेत कालचे सामने मात्र संपन्न झाले. परंतु आज थोडा जास्त वेळ आपल्याकडून वाया गेलाय, कारण बरेचसे संघ या स्पर्धेमध्ये उशिरा दाखल झाले. काही संघांनी सामन्यांसाठी थोडासा वेळ विलंब लावला आणि त्यामुळे निर्धारित वेळेत हे सामने पूर्ण करणे हे मात्र पहिलं उद्दिष्ट आहे आमच्या आयोजकांसमोर. सातत्यानं गोलंदाजीमध्ये मात्र वेळ घेतला जातोय गोलंदाजाच्या माध्यमातून, कारण सामना महत्त्वपूर्ण आहे. दोन्ही संघांचा जर आपण विचार केला, एकीकडे ऐरोली स्पोर्ट्स ऐरोली संघ आहे जो या विभागातला एक ताकदवर संघ म्हणून ओळखला जातो आणि त्याचबरोबर पांजू स्पोर्ट्स पांजू संघ या विभागामध्ये पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये सहभागी होते. मात्र काय कमालीचा खेळ, काय दर्जेदार गोलंदाजी या सामन्यामध्ये मात्र पाहायला मिळते. फलंदाज अजूनही अचंबित आहे की हा चेंडू नक्की कशा पद्धतीने डिलिव्हर केला गेला, कारण पूर्णतः लाईन मिस केली गेली होती आणि बॅक टू बॅक दुसरी सफलता इथे मात्र मिळते आहे ती वेगवान आणि तेज तर्रार गोलंदाज हरिओम याला. पाचवा फलंदाज इथे गमावला गेला आहे. जवळपास निम्मा संघ तंबूच्या आश्रयाला आपल्याला पाहायला मिळतो आणि नवीन फलंदाज इथून मात्र मैदानाच्या दिशेनं मार्गक्रमण. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय प्रेमनाथ, इनॅट नंबर 7. एकूण 5 फलंदाज गमावले गेले आहेत सामन्यामध्ये. मात्र एकतर्फा सामना आपल्या संघाच्या बाजूला झुकावल्याची चिन्ह नक्कीच पाहायला मिळत आहेत. एकंदर गडी बाद होण्याचा क्रम जर आपण पाहिला, पहिला फलंदाज सांघिक 0 या धावसंख्येवरती, दुसरा फलंदाज सांघिक 11, तिसरा फलंदाज सांघिक 24, चौथा फलंदाज सांघिक 34 आणि पाचवा फलंदाज मात्र सांघिक 35 या धावसंख्येवरती बाद झालाय. 5 गडी बाद, 35 ही धावसंख्या धावफलकावर. गोलंदाज हरिओम इथे मात्र बचावात्मक पावित्रा शरीराचा वेध घेणारा चेंडू आहे. शॉर्ट ऑफ गुडलेन स्पॉटवरून चेंडूला उसळी दिली गेली आहे. वेग आहे आणि वेगाबरोबर मात्र अचूकता आहे, भेदकता आहे, एक अप्रतिम दर्जेदार गोलंदाजी मात्र पाहायला मिळते आहे. ती गोलंदाज हरिओमच्या माध्यमातून एक आघाडीचा गोलंदाज, ज्या गोलंदाजानं मात्र बॅटिंग पॉवर प्लेचं षटक हाताळलं. या षटकामध्ये जरूर 9 धावा खर्च केल्या, परंतु त्यानंतर मात्र निर्णायक क्षणाला चौथं षटक घेऊन हा गोलंदाज पुन्हा एकदा मैदानावरती आला आणि काय कमालीचा खेळ या मैदानावरती मात्र आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून
दाखवला गेला. इथे मात्र बॉलर्स बॅक ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, डेंजर एंड कडे आहे फलंदाज, चेंडू कलेक्ट करता आला नाही या गोलंदाजाला, धाव मात्र घेतली जाते. पाहूया इथे धोका निर्माण होऊ शकतो, पंचांचं बोट आकाशाकडे आणि इथून मात्र फलंदाजाला परतावं लागेल. सहावा फलंदाज गमावलाय तो पांजू स्पोर्ट्स पांजू संघानं. थँक्यू डी जे. तर या ठिकाणी मात्र सहावा फलंदाज गमावला गेलाय. पहा आयोजकांचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं लागेल, कारण आयोजकांना पाहिलंय दुपारचं सत्र आहे आणि या दुपारच्या सत्रामध्ये डी जे कमी प्रमाणामध्ये वाजवला जाईल, अन्यथा वाजवलाच जाणार नाही, कारण आपल्यामुळे इतरांना या गोष्टींचा त्रास होऊ नये याची देखील दक्षता घेतली गेली आहे. कारण दुपारचा वेळ आहे, आज जर आपण पाहिलं तर वीकेंड आहे, त्यामुळे बरेचसे नागरिक हे घरी असतील, आपल्या घरी आराम करत असतील आणि त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं डिस्टर्बन्स निर्माण होऊ नये त्यासाठी मात्र डी जे दुपारच्या सत्रामध्ये वाजवला जाणार नाही आहे, याची दक्षता मात्र क्रीडारसिकांनी घ्यायची. आणि डी जेची ही सुविधा आमच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पुरवली जात नाही याकरता आम्ही दिलगिरी देखील व्यक्त करतो आहे, कारण निकळ मनोरंजन क्रीडारसिकांचं नक्कीच होत असतं. इथे मात्र मिस कॉलिंग, मिस अंडरस्टँडिंग दोनही फलंदाजांमध्ये, कम्युनिकेशन मात्र खराब आणि इथून आणखीन एक फलंदाज गमावला जातोय. पूर्णतः बॅकफूटला पाहायला मिळतोय तो पांजू स्पोर्ट्स पांजू हा संघ. आणखीन एक फलंदाज धावबादच्या स्वरूपामध्ये, मिस अंडरस्टँडिंग. चला फलंदाजांना विनंती आहे, आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एक फलंदाज बाद झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या फलंदाजांना तयार राहायचंय. तर एकूण धावसंख्येचा विचार केला, धावफलकावरती धावा आल्यात 35, अजूनही 30 धावांची तर 37 धावा झाल्यात, माफ करा 37 रन्स ऑन द बोर्ड, 37 धावा धाव फलकावरती आहेत. विजयासाठी लक्ष गाठायचं आहे, 65 धावांचं म्हणजे अजूनही 28 धावांची गरज असेल. तर अजूनही 28 धावांची गरज नक्कीच येणारे. 7 चेंडू 28 धावा, पहा सामना इथून देखील बनवला जाऊ शकतो. 7 चेंडू 28 धावा हे समीकरण आहे, याचाच अर्थ षटकातील 6 चेंडू आहेत आणि 28 धावांची गरज. तर नक्कीच 6 चेंडू आणि 28 धावा इथून देखील सामना बनवला जाऊ शकतो, कारण आवश्यकता आहे सकारात्मक दृष्टिकोन, योग्य शॉट सिलेक्शन आणि त्याचबरोबर नशिबाची साथ. परंतु यावेळेस मात्र नशिबाची साथ आहे गोलंदाजाबरोबर, कारण दोनही उजव्या हाताचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आहेत आणि वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा जर आपण पाहिली तर यावेळेस मात्र गोलंदाजी ज्या एंडनं होती आहे त्या एंडनं डावखुऱ्या हाताच्या फलंदाजासाठी उपयुक्त ही विकेट नक्कीच मानली जाईल, कारण उजव्या हाताच्या फलंदाजाला अगेन्स्ट द विंड फटकेबाजी करावी लागेल. इथे मात्र झेल सुटतोय, पहिल्या चेंडूवर संधी जरूर होती परंतु आघाडीचे 6 फलंदाज या ठिकाणी मात्र गमावले गेले. जवळपास 7 फलंदाज गमावलेत आणि क्रमांक 8 आणि 9 चे फलंदाज यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आहेत. ज्या खेळाडूंना फारशी संधी प्रत्येक स्पर्धेमध्ये मिळत नसते परंतु ज्या स्पर्धेमध्ये संधी मिळते त्या स्पर्धेमध्ये मात्र त्यांचा संघ हा नक्कीच अडचणीमध्ये असतो. अशा प्रकारचे क्रमांक 7, 8, 9 आणि 10 क्रमांकाचे फलंदाज इथे मात्र सीमारेषेलगत चेंडू अडवला जातोय. डीप कव्हरला क्षेत्ररक्षक जरूर तैनात आहे. एकूण धावा एकवटल्या जात आहेत या चेंडूवरती 2 आणि या 2 धावेनं मात्र संघ पुढे सरकलाय. एकूण धावा धाव फलकावरती आल्या आहेत 40, 40. विजयासाठी अजूनही 25 धावांची गरज. तर मात्र शॉर्ट ऑफ लाईन चेंडू होता, पुल केला गेलाय, मात्र चेंडूने अंतर गाठण्याऐवजी केवळ उंची गाठली आहे. क्षेत्ररक्षक झेलच्या खाली येतोय. इथे मात्र मिळते सफलता गोलंदाज अंतिम षटक फेकताना रितेश. तर नक्कीच हितेशला मात्र या ठिकाणी यश मिळतंय. पहा पहिल्या 2 चेंडूवरती मात्र एकूण धावा 3 आल्या.
तर नवीन फलंदाज नितीन यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये, परंतु एकंदर बॉडी लँग्वेज, शारीरिक भाषा जी आपल्याला पाहायला मिळते फलंदाजांची, मात्र कुठेतरी नांगी टाकल्याप्रमाणे फलंदाजी या मैदानावरती नक्कीच पाहायला मिळते. एकूण विचार केला धावसंख्येचा तर धावा धावफलकावरती आल्यात 40. विजयासाठी अजूनही 25 धावांची गरज आहे, मात्र चेंडू शिल्लक आहेत ते केवळ या षटकातील. इथे मात्र आणखीन एक फलंदाज गमावला जातोय, म्हणजेच यानंतर असणारा फलंदाज असेल या मैदानावरती शेवटची जोडी. 9 फलंदाज या ठिकाणी गमावले गेलेत आणि शेवटची जोडी दर्शन मात्र मैदानाच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. इथे पहा डावकुरे हाताचा फलंदाज, तर नवीन फलंदाज रवींद्र मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडूवर एक धाव, दुसऱ्या चेंडूवर 2 धावा, तिसऱ्या चेंडूवरती फलंदाज बाद, चौथ्या चेंडूवरती देखील फलंदाज बाद. बॅक टू बॅक 2 सफलता. विकेट हॅट्रिकच्या उंबरड्यावरती गोलंदाज. इथून मात्र पॅड लाईनला चेंडू केला गेलाय, बचावात्मक पावित्रा पाहायला मिळाला. मिळते फक्त एकेरी स्वरूपाची धाव आणि ती देखील लेगबाईजचा पंचांचा इशारा येतोय. आणि या एकेरी धावेने मात्र संघाची एकूण धावसंख्या धावफलकावरती 41, 41 धावा. आणि आता मात्र केवळ औपचारिकता या सामन्यामध्ये, कारण सामना जवळपास जिंकलाय ऐरवली स्पोर्ट्स ऐरवली संघानं. शफल केला होता अंतिम चेंडूवरती, मात्र मिळते सफलता आणि हा 10वा गडी देखील मैदानाच्या बाहेर. पांजू स्पोर्ट्स पांजू संघाला मात्र या स्पर्धेला निरोप द्यावा लागतोय आणि या सामन्यामध्ये विजेता ठरतोय तो ऐरवली स्पोर्ट्स ऐरवली संघ. तर नक्कीच या ठिकाणी जाऊयात या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच या पुरस्काराकडे. आणि या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच ठरतोय ज्यानं खेळाच्या पूर्वार्धामध्ये अवघ्या 9 चेंडूत 28 धावांची वादळी खेळी या मैदानावर साकारली आणि ज्या दमदार खेळीच्या बळावरती 64 धावांपर्यंत मजल मारला तो फलंदाजी करणारा ऐरवली स्पोर्ट्स ऐरवली संघानं. तर मॅन ऑफ द मॅच समानकरी ठरतोय 9 चेंडूत 28 धावांची वादळी खेळी साकारणारा जगदीश या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच पुरस्काराचा मानकरी. तर मी सन्माननीय अमरजी कोटकर साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते